श्री शिवलीला अमृत अध्याय 2 श्री गणेशाय नमः। जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण। नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी। संकेते अथवा हास्ये करून भलत्यामिसे घडो शिवस्मरण। न कळता परिसासी लोह जाण संगटता सुवर्ण करी की। न कळता प्राशिले अमृत परियमर करी की यथार्थ। औषधी नेणता भक्षित परी रोग सत्य हरी की। शुष्क तृण पर्वत अद्भुत नेणता बाळक अकस्मात। अग्नि स्फुलिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की। तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन। अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का। हे का व्यर्थ हा का पोळीती शिव शिव नामे आरडती। अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा। शिवनामाचा करती कोल्हाळ माझे उठविले कपाळ। शिव शिव म्हणता वेळोवेळ काय येते ह्यांच्या हाता। ऐसी हेळणा करी क्षणक्षणी परी उमा वल्लभा नाम ये वदनी। पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का। महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान। शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा। ऐशी शिवाची आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री। उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापाम। ते दिवशी बिल्वदळेन घेऊन यथा सांग घडले शिवार्चन। तरी सहस्त्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल। नित्य बिल्वदळे शिवाशी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत। तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती। प्रातकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळोन। पूर्वजन्मीचे दोष गहन मध्यान्ही दर्शन घेता नुरती। सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म। शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना। कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण। इतुकेही पर्व काळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे। शिवरात्री आदीचा पुण्यदिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष। त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यासी पार नाही। वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती। यदर्थी सुरस कथा बहुत सौनिकादिकान सांगे सुत। ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यांदरे करुनिया। तरी मासान माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष। त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणिजे। विंध्याद्रिवासी एकव्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध। महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेणे। धनुष्यबाण घेऊनी करी पारदिशी चालिला दुराचारी। पाशवागुरा कक्षेशी धरी कवच लेत हरितवर्ण। करी गोंदा गुलित्राण आणि कही हाती शस्त्र सामुग्री घेऊन। काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले। तवं तो शिवरात्रीचा दिन
यात्राली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासींची शुद्ध रजत तगट वर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्तपूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग प्रीत धरिती रुद्रघोषे एकताळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करताळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेणे दशदिशा दुमदुमिल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव शशीमुखा गर्जती भेरी त्यांचा नादन माये अंबरी एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे तो तेथे व्याधपातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हंसत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन अंत दगड बाहेरी पाषाण देवपण येथेन कैचे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागता तोची वेध विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांदर सेवितांवन ना धळतीच जीव लघु दारुण तो वरुण द्विग्वधूचे सदन वासर मणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धवा जेवी कामिनी देवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उड्डगणी परीपतीहीन रजनीते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जल्पती पाखांड ज्ञान जेवी असता जाता सहस्त्र किरण उड्डगणे मागे झळकती असो ऐसी निशा दाटली सुबुद्ध अवघा वेळ उपवाशी निषाद हो एक सरोवर गाध दृष्टी देखिले शोधितां अनेक संपत्ती सभाग्य सदनी देवी सरोवरी शोभती कुमुदिनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योगभ्रष्ट कर्मभूमीसी पावती जनन देवी बिल्व ढाळ्या गगनीहून भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावुनी कानाडी ओढून सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटिली बहुत ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत तेणे संतोषला अपर्णानाथ व्याधासी उपवास जागरण घडत सायांसन करितानायांसे वाचेसी शिवनामाचा चाळा हर हर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालिला पूजन स्मरण सर्व घडले एकयाम झालिया रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी व्याध तिने लक्षिला दुरून कृतांतवंत परमदारुण आकर्ण ओढिला बाण देखुनी हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायावीण
कामजवरी लाविला बाण, मी तव हरिणी आहे गरिबीण, वध तुवा न करावा. उदरांत गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण, एक रथ बरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वधियेला. शतबस्त वदिता एक, वृषभ हत्येचे पातक, वृषभ ते गोहत्या देख, घडली शास्त्र वदतसे. शत गोहत्येचे पातक पूर्ण, एक वदिता होय ब्राह्मण, शत ब्रह्महत्येचे पातक जाण, एक स्त्री वधिलिया. शत स्त्रियाहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक, त्याहुनी शतगुणी देख, एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी, मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी, उपवास वाट पाहत. मीही आजी निराहार, अन्न नाहीच अणुमात्र, परी मृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा ऐसा सांगशी गोष्टी, इज देखोनिया दृष्टी, दयार्दयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण, तुझ एवढे ज्ञान कोठून, तू विशाळ नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे मी अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीर सागरी, चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी, महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखोनी भुलती सुरवर, नाना तपे आचरोनी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून, बांधिले निर्जरांते मन मीन, माझ्या अंग सुवास वेधून, मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावया सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग, मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग, स्वरूपे न मानी कोणाशी. मद अंगी चढला भौत, शिवभजन टाकिले समस्त, शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत, शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान, करू लागले मध्यप्राशन, हिरण्य नामा दैत्य दारुण, सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ पार, मृगयसी गेला तो असुर, या दुष्टा संगे पर्णावर, भजन पूजन विसरले. मनासी ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगये लागून, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमन गजामात, परमक्षोभोनी शाप देत, तू परमपापिणी यथार्थ, मृगी होई मृत्यूलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्यसूर माझिये भजनी, असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य, तुम्हांसीची होईल रत, ऐकव्याधा सावचित्त, मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमख दरणा सर्वसाक्षा, उपास देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ, उपास बदला पैफेन धवल, 12 वर्षे भरता तात्काळ, आवाल माझ्या पदांते. मग आम्ही मृगयोनी, जन्मलो ये कर्म अवनी, मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीपसे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊन, सत्वरे ते गर्भ ठेवून, मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचन हे माझे. ऐसी मृगी बोलिली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलली यथार्थ, परी विश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रासी हाये ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थपूर्ण, यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्र ध्यान, सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे श्री पातकते.
एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती रमावर उमावरांची निंदा त्या पापाची मज होया पदा दान दिदिले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे एक यतिनिंदा करीती एक शास्त्रे पाती द्वैत निर्मिती नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडोनिया देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापिये जे देवळांत करीती स्त्री संभोग की स्त्री भरताराशी करीती वियोग हे नपुंसक होऊनी अभाग्य उपजती ह्या जन्मी वर्मकर्मे निंदा करीत जो जगपुरुष भक्षक काग होत शिष्यांची विद्या सोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती त्या निमित्ते गंडमाळ होती परक्षेत्रीच्या गायी वळुनी आणि ती ते अल्पायुषी होती ह्या जन्मी जो राजा करी प्रजापीडन तो या जन्मी वाग्रका सर्प होय दारुण वृथा करी साधू छळण निर्वंश पूर्ण होय त्याचा स्त्रिया व्रत नेम करीत भरताराशी अवेरीत धनधान्य सोनी वंचित त्या वागुळा होती या जन्मी पुरुष कुरूप म्हणूनिया त्यागिती त्या ह्या जन्मी बालविधवा होती तेथेही जार कर्म करीती मग त्या होती वारांगणा ज्या भरताराशी निर्भसिती त्या दासी किंवा कुलटा होती सेवक स्वामीचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या सेवकापासून सेवा घेऊन त्यांचे जो न दे वेतन तो अत्यंत विकारी होऊन दारोदारी हिंडत असे स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते जे जारण मारण करती ते भूत प्रेत पिच्छाच होती यती उपवासे पीडिती या ते दुष्काळ जन्मवरी स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापिणी पूर्वज रुधिरी पडती पत्नी त्या घरी देव पितृगण न येती जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी निपुत्रिका होती ज्या रांदिता अन्न चोरुनी बक्षिती त्या मार्जारी होती ह्या जन्मी ब्राह्मणांची कदन्न घालून आपण बक्षिती षड्रस पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळून आपुलिया कर्मवशेन जो मातपित्याशी शिणवीत तो ये जन्मी मर्कट होत आसु सुस्वरा स्नुसांगांजित तरी बाळक न वांचेत येचे मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी न ये परतोन तरीही महात्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याधशंकला मानसी म्हणे पतिव्रते जाई आता सत्वरी येई निशा सरता हरिणी म्हणे शिवपदाशी तत्वता पुण्यवंता जाशील उदकपान करोनी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे कुडूनिया 2 प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी अर्धपाप जळाले मुळी हुनी सप्त जन्मीचे ते दवा नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण मृगी मुके ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात पातली ते तृषाकांत व्याधे बाण ओढितात परित करुणा बाकी हरिणी ते म्हणे व्याधा ऐकये समयी मज कामानळे पीडिले पाही पतीसी भोग देईन लवलाही परतोनी येते सत्वर व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित
धन्य तुमचे जीवित्व सर्वशास्त्रार्थ ठाऊका सापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार गुरु निंदन मद्यपानी दुराचार ती पापे समग्न मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित परांगणी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटित ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांची द्वेष धरी हरिहर चरित्रे अवहेरी माझे शिरी ती पापे धन धान्य असोनी पाही पती लागी शिणवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परग्रही ती पापे माझिया माथा पुत्र स्नुषान सन्मार्ग वर्तता त्यांची व्यर्थची गांजिती जे न पाहता ते कृप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती गुरुचे उणे जे पाहती त्याची संपत्ती दग्ध होय जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांगरती आम्ही तपस्वी म्हणून या नाचार करती ते घुले होती मोकाट दासी स्वामी सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजेतो स्त्री भर्ताराची सेवा करीत तिस जो व्यर्थची गांजित त्याचा गृहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे विप्र श्राद्धी जेऊनी श्रीभोग करीते दिनी तो श्वान सुकर योनी उपजेल निसंशये व्यवहारी दहांत बैसोन खोटी साक्ष देई गरजोन पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन तो गोचीड होय जाण सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती देवालयी करी भोजन तरी जन्मी होय क्षीण पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उद्री मंदाग्नी होय पै ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण परबाळे विकी परदेशी नेऊन करी सर्वांगी कुष्ठ भरे जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे व्यंदा होऊन देवालय टाकी पाडोन तरी अंगभंग होय त्याचा अपराधाविण स्त्रीसी गांजिता आहे त्यांचे ये जन्मी एक अंग जाये ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी गुरु संत माता पिता त्यासी होय जो निर्भस्तिता तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षण क्षणां जो ब्राह्मणाशी दंडभारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी जो संतासी वादविवाद करी दीर्घ दंत होती त्याचे देवद्बारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता जो सूतकांत भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सर्वांगी ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्या ते ब्राह्मणाशी आशा लावून साळवी नेदी कदादान तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्र्यांचे लग्न मोडित तरी स्त्रीसी सल राहे पोटांत
व्यंधा निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे तोडी सूर्यनंदन. जो नायक एकता ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पीडी माता पित्यास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकाशी भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कश नारी. वृषभ वंदिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विण पशु मारित तरी मुक्याची प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेशी भोगू इच्छत तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारदी बहुजीव संहारी तो फेपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बालपणी दंतभग्न केश शुभ्र. जे मृत बाळांसाठी रुंदती निर्धार त्यांस हंसता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीसी भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई ग्राशी जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करूनी वेगी आश्रमा गेली ती कुरंगी. तो मृगराज तेची प्रसंगी जलपानार्थ पातला. आधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांची पुसोन येतो मी. पत ऐके त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथा रंग मोडिता विवर्ष होत आप सत्य मम माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शुद्ध निजांगे आचरत. तो अधम नगरकी पडत परधर्म आंचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाटपाडी वस्त्रद्रव्य हरी. हरी सर्वांगी वर्ण घोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूट कविता करी क्षुद्र लक्षून. हरिता ब्राह्मणाचा मान हरी संतान तयाचेन वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवंत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृदोही त्यासी व्याधी भरे पितृदोही पिच्छाच विचरे. गुरुद्रोही तात्काळ मरे भूत प्रेतगणी विचरे तो. विप्राहार बहुत जेविती त्यासी जो हासे. दुर्मती त्याचे मुखी आरो चक्र रोग निश्चिंती. एक गो विक्रय करती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर मार्जार मस्त होती बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी प्रतिवतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की कडा गुह्यात दाटत. प्रासाद भंग लिंगभंग करी देवाची उपकरणे अलंकार चोरी. देव प्रतिष्ठा अवहेरी पंडू रोग होय. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती. मातृपितृ हत्या गुरुशी संकटी पाडिती. ब्रह्मवध गोवध न वारिती अंगी सामर्थ्य सोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी उत्तमान्न जेविती गृहांतरी. होयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दिनाशी मार्गी नागविती. एक संताचा करीती अपमान. एक करती गुरुछळण एक म्हणती पाहो यांचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदासी अवेरी. शिव कीर्तन एकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नसे सादर
तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याची गोष्टी जल्पे अपार, तो दुर्धर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, येथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादक छळक जाण, तो पिच्छाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अवहेरीत, त्यांच्या खुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी मापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे कुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहराच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीचे पापे निर्धारी, मुळी हुनी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळीत, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवंत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुणी जाय तू. ह्यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, तो ब्राह्मणाचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी. ब्राह्मणाची सदने हरती देख, त्यांचे पूर्वज रवरवी पडती निशंक, मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालिती न करीती कदामान, निंदिती बोलती कठोर वचन, यम कर चरण छेदी तयांचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, यासी नित्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती, रत्नचोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्विते महिष होती, पारधी निश्चिंती शेनपक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पित्यांची ताडील, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धनन वेची अणुप्रमाण, तो महाभुजंग होऊन, दुसदुसीत पैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रिता दवडिला, शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण वैसला पात्रावरी, उठवणी घातला बाहेरी, त्या हुनिया दुराचारी, दुसरा कोणी नसे. ऐसा धर्माधर्म ऐकोन, पारधी सदग्न बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करुनिया, बाळाशी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाया, गेली जलप्राशन करुनिया, बाळे स्तनी लावूनिया, तृप्ती केली तियेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित, मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृग पाडसांसहित सर्वही, व्याधापाशी आली लवलाही, मृग म्हणे ते समयी, आधी मज बंधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी, पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हा सावधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सदग्न झाला मनी, अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयाच्या. म्हणे धन्य जिणे माझे झाले, तुमचे निमुखे निरूपण ऐकिले, बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व, कैचा संसार मिथ्या वाच, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेम करून, आता कधी मी शिवपद पावेन, तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, वाघ्रांबर नेसले महाराज,
अद्भुत तयाचे तेज दिक्चक्रा माझी न समाये दिव्यवाद्ये वाजविती किन्नर अलाप करती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती मृगे पावली दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला पारसाशी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला मृगे पाविली दिव्य शरीर तीही विमानी आरुडली समग्र व्याधाची स्तुती वारंवार करती सुरगण सर्वही व्याधनेला शिवपदा प्रती तारामंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदयरत्न खाणी रस भरिती बोलिला लिंगपुराणी हे सज्जन ऐकोत दिनरजनी ब्रह्मानंदे करुणिया धन्यते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत हे पठन करती सावचित्त धन्य पुण्यवंत नर तेची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदक सूर कुतर्की बहुत त्यासी प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंद तयाचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर भंग षटपद तुझी घालित शिवनामे शिवलीलामृत ग्रंथप्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत्सजन्नखंड द्वितीयाध्याय गूढहा श्री सांब सदा शिवार्पणमस्तु शुभं भवतु। आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा। धन्यवाद।